नमस्कार, मी सविता फावडे गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवतोय मेथीचा पराठा। त्याच्यासाठी आपण एक जोडी मेथी चांगली स्वच्छ निसून घेतली आहे। पानं शक्यतो घ्यायची, कोळी असेल तर थोडे शेंडे देखील घेऊ शकता। छान अशी धुवून घ्यायची आहे। आता वाटण तयार करूयात। 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, जिरी हे टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे वाटण आपण या पराठ्यासाठी वापरणार आहोत। येथे तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता तुमच्या आवडीनुसार। चला बाजूला कढई ठेवूयात। त्याच्यामध्ये 1 चमचाभर जिरी फोडणीला टाकूयात आणि त्याच्यामध्ये हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे। मंद गॅसवरती वाटण परततंय तोपर्यंत आपण धुतलेली मेथीची भाजी अशी बारीक कापून घ्यायची आणि या फोडणीमध्ये ती टाकून घ्यायची। आपल्याला ही मेथीची भाजी देखील 5-6 मिनिट मोठ्या गॅसवरती परतून घ्यायची आहे। हीच आजच्या मेथीच्या पराठ्याची मोठी टीप आहे। येथे मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं आहे। आपण 5-6 मिनिट कापलेली मेथीची भाजी चांगली परतून घेतली की पराठा खूप छान लागतो। तर चला 5-6 मिनिट मोठ्या गॅसवरती आपण ही भाजी परतून घेऊयात, चांगली मिक्स करून घेऊयात आणि भाजी तिकडे परतते तोपर्यंत परातीमध्ये मी 2 कपभर गव्हाचं पीठ घेतलं आहे। त्याच्यामध्ये 2 चमचे चणा डाळीचं पीठ आपण टाकून घेणार आहोत। आवडीनुसार तिखट टाकायचं आहे कारण आपण भाजीला देखील तिखट टाकलेलं आहे। इथे लाल तिखट मी 1 छोटा चमचा, हळद 1 छोटा चमचा, ओवा 1 छोटा चमचा, जिरं 1 छोटा चमचा टाकून घेते आहे। आवडीनुसार तुम्ही येथे मसाले ॲड करू शकता। मी थोडेसे चिमूटभर गरम मसाला देखील टाकला आहे। आता मी चवीनुसार मीठ टाकते आणि हा गरम मसाला चवीनुसार 2 चिमूटभर टाकून घेते। थोडीशी धना पावडर मी येथे टाकलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता। आता मसाले जे घातलेले आहे ते पीठ आपण कोरडंच पहिल्यांदा मिक्स करून घेऊया, तोपर्यंत आपली भाजी परतली जाते। आपली भाजी चांगली परतली गेलेली आहे 5-6 मिनिटांमध्ये। आता ती आपण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत। तर ही भाजी गरम आहे त्याच्यासाठी पहिल्यांदा चमच्याने कलथाने पहिल्यांदा पिठामध्ये ती मिक्स करून घ्यायची आणि थंड झाली की मग हाताने चांगलं पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकत। तर आता मी पहिल्यांदा चमच्यानेच मिक्स करते। थोडीशी थंड झाली की या पद्धतीने पिठामध्ये कोरडीच पहिल्यांदा मिक्स करून घ्यायची। एक अंदाज येतो की आपल्याला किती पाणी लागेल, मग थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे पराठ्याचं। आपल्या चपातीसाठी, रोटीसाठी जसं आपण पीठ मळतो गव्हाचं त्याच पद्धतीने या पराठ्याचं देखील पीठ मळून घ्यायचं आहे। फक्त आपण जी मेथीची भाजी परतून घेतलेली आहे ती ओलसर आहे, त्याच्यासाठी अंदाज घेत थोडं थोडं पाणी टाकायचं आहे। आपलं पीठ मळून झालं आहे। थोडंसं अर्धा चमचा मी तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये परत एकदा चांगलं पीठ मळून घेऊयात। आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर थोडा वेळ 10-15 मिनिट पीठ झाकून ठेवून नंतर तुम्ही पराठे करू शकता। मी लगेचच पराठे करायला घेणार आहे। हे लगेचच घेतले तरी देखील पराठे खूप छान होतात। आता पराठे आपण वेगळ्या पद्धतीने करू शकतो। 4 पदरी पराठा किंवा उंडा न करता देखील पराठा करू शकतो। आता मी इथे गोळा घेतलेला आहे, जसं चपातीसाठी घेतो तसाच त्याला सुक्या पिठामध्ये बुडवून घेते दोन्ही साईडने आणि त्याची एक चपाती मी लाटून घेणार आहे। आणि चपाती लाटून घेतल्यानंतर त्याला परत मी तेल लावून घेणार आहे सर्व बाजूने आणि परत सुकं पीठ टाकून त्याचा एक उंडा बनवून घ्यायचा। 4 पदरी चपातीसाठी 4 लेयर चपातीला येतात त्या पद्धतीने आपण हा पराठा बनवून घेऊयात। हे पहा, परत एकदा मी तेल लावून घेते आणि परत त्याच्यावरती सुकं पीठ टाकून घ्यायचं थोडंसं आणि या पद्धतीने आपला पराठ्याचा उंडा तयार आहे आणि त्याला लाटून घ्यायचं। तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला गोल आकार देऊ शकता किंवा ट्रायंगलमध्येच ठेवू शकता। आता मी या ट्रायंगलला गोल आकार देणार आहे। सुकं पीठ टाकल्यामुळे हा पराठा तुम्ही जेवढा पातळ हवा आहे तेवढा पातळ लाटू शकता। सुकं पीठ न टाकता देखील पराठा लाटता येईल, पण तो थोडासा जाड राहील। सुकं पीठ टाकल्यामुळे जेवढा पातळ हवा आहे तेवढा पातळ लाटू शकता। काळजी करायची गरज नाही कारण हा पराठा कितीही पातळ लाटला तरी देखील तो कडक होत नाही मेथीच्या पानांमुळे। आपण मस्त गोल आकार दिलेला आहे आपला पराठा
लाटून तयार झाला आहे. तर बाजूला आपला तवा देखील तापलेला आहे. तर त्या तव्यावरती आपण ज्याला छानसं शेकून घेऊयात. शेकताना तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. हे पहा मस्त गोलाकार आपण त्याला दिला आहे. आता तव्याला मी थोडंसं तेल लावून घेते आणि त्याच्यावरती हा पराठा आपण छानसा शेकून घेऊया. मंद आचेवरती किंवा मीडियम हीटवरती या पराठ्याला छानसं खरपूस असं शेकून घेऊयात मस्त. आता दुसरा देखील पराठा मी लगेच तुम्हाला करून दाखवते. मी एक गोळा घेतलेला आहे, त्याचा मी उंडा करणार नाही, त्याला असा चपटा करून घेतला आहे आणि सुकं पीठ न लावताच मी त्याला लाटून घेते आहे. हा पराठा देखील खूप छान लागतो. फक्त सुकं पीठ टाकल्यामुळे थोडासा आपल्याला हवा तेवढा आपल्याला पातळ लाटता येतो आणि हा पराठा थोडासा आपल्याला जाड ठेवायला लागेल. तसंही पराठा थोडासा जाडसरच असतो. हे पहा या पद्धतीने आपण हा लाटून घेतलेला आहे. या पद्धतीने केलेले पराठे देखील झटपट तयार होतात. हे पहा या पद्धतीने एवढा जाड आपण लाटून घेतला पराठा. आता आपण पहिला वरचा पराठा शेकून घेऊयात. मध्यम आचेवरच पराठा शेकून घ्यायचा आहे छान. पराठ्याला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. वरचा पराठा मंद आचेवर भाजतोय तोपर्यंत आपण खाली पराठा लाटून घेऊ शकतो. हे पहा या पद्धतीने सुकं पीठ न लावता देखील छान पराठा बनतो. फक्त थोडासा जाडसर राहतो आणि सुकं पीठ लावून जो पराठा आपण बनवतो तो हवा तेवढा पातळ आपण बनवू शकतो. आता मी येथे पराठ्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप देखील लावू शकता. छान असा पराठा शेकून घ्यायचा आहे. हे पराठे तुम्ही मुलांना टिफिनवरती देखील देऊ शकता. ज्या मुलांना मेथीची भाजी आवडत नाही ते हे पराठे नक्कीच आवडीने खातील. बघू शकता तुम्ही पराठा खूप सुंदर असा दिसतोय आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. आता आपण दुसरा पराठा शेकून घेऊयात. हा पराठा आपण सुकं पीठ लावलेला नाही आहे, तो देखील खूप छान शेकून घ्यायचा आहे आपल्याला. मेथीच्या भाजीमध्ये भरभरून कॅल्शियम असतं. मुलं बराच वेळा हिरव्या पालेभाज्या खात नाहीत, तेव्हा या पद्धतीने पराठ्यामध्ये भाज्या घातल्या गेल्या तर त्या मुलांच्या पोटामध्ये जातात आणि ते आवडीने खातात देखील या पद्धतीने. कारण पराठे मुलांना आवडतात आणि मुलांना द्यायचे असेल तर शक्यतो थोडं तूप वापरावं तेलाऐवजी. तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित मळलं गेलं तर पराठा सुकं पीठ न लावता देखील पोळपाटाला अजिबात चिटकत नाही आहे. या पद्धतीने पराठा तुम्ही नक्कीच करून पहा आणि कसा वाटला ते गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवरती जे नवीन असाल त्यांनी प्लीज गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आणि नवनवीन व्लॉग्ससोबत. तोपर्यंत गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सचा असाच आनंद घेत राहा आणि सकाळी 40 मिनिट चालत राहा. आपल्या आरोग्याची चावी आपल्या हातामध्ये. परत एकदा आपल्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.